नमस्कार, शुभांगी मराठी लॉक अँड रेसिपीज मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ मध्ये आपण किचन मधील काही उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. या टिप्सचा वापर करून आपला वेळ आणि कामे सुद्धा आपण पटकन करू शकता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग टिप्स पाहूया. पहिली टिप्स आहे, लहान मुलांना कांदण्या झाल्या असतील आणि त्याचे डाग पडले असतील तर ते डाग घालवण्यासाठी कडुलिंबाची पाने बारीक करून त्याची पेस्ट करून डाग असलेल्या ठिकाणी लावावी, डाग निघून जातात. दोन, गाजर, आवळा, हिरव्या पालेभाज्या आणि द्राक्ष यांचे सेवन केल्याने डोळे निरोगी राहतात. तीन, पालक उकळून तो बारीक वाटून त्यामध्ये मीठ, मिरपूड व लिंबाचा रस मिसळावा. दिवसभर भूक लागेल तेव्हा हा पालक तुम्ही खाऊ शकता. हे खाणे पौष्टिक तर आहेतच, शिवाय त्यामुळे शरीराला आवश्यक असणारे लोह देखील यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात मिळू शकतात. चार, आवळ्याचे चूर्ण पाण्यात घाला व त्यात लिंबू पिळा. हे मिश्रण लावून केस धुतल्यास केस मऊ व काळे होतात व केसांचे गळणे देखील थांबते. पाच, पिकलेली केळी स्मॅश करून चेहऱ्यावर लावा. 10 ते 15 मिनिटे लावून ठेवा आणि थंड पाण्याने चेहरा धुवा, चेहरा मऊ होतो. 6, कोथिंबीर सेवन केल्याने पोटासंबंधीच्या समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. 7, बऱ्याच वेळा किचनमध्ये काम करत असताना आपल्याला भाजले जाते, त्यावर पिकलेली केळी कुसकरून लावली तर भाजलेल्या ठिकाणी जी आग होते ती होणार नाही आणि त्या ठिकाणी फोडही येणार नाही. 8, भूक कमी लागत असेल तर आंब्याचे लोणचे, पराठा, चपाती सोबत खाल्ल्याने भूक वाढते. 9, फुटाणे आणि गूळ खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. 10, पायांना भेगा पडल्या असतील तर त्यावर तुरटी ओली करून पायांवर घासावी, असे केल्याने भेगा कमी होतात. 11, टोमॅटोचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते, त्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. हे डोळ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. बिर्याणी बनवताना त्यात खडे मसाले वापरू नका, कारण खडे मसाले खाताना दाताखाली आल्यावर त्याची एक वेगळी चव लागते आणि बऱ्याच लोकांना ते आवडतही नाही. म्हणून खडे मसाले हे बारीक करूनच बिर्याणीमध्ये वापरावे. 14, पिठले बनवताना जास्त वेळ शिजू द्यावे. पिठल्याचा एक विशिष्ट असा सुगंध येतो आणि खायला देखील खमंग लागते. 15, मक्याचे पॉपकॉर्न बनवताना पॉपकॉर्न छान व्हावे म्हणून मक्याचे दाणे पूर्णतः सुकलेले किंवा कोरडे झाले असले पाहिजेत. जर तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.